हॅलो फ्रेंड्स, महाराष्ट्रीयन रेसिपीज आर्ट चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसहित। चला तर मग पाहूयात आजची आपली नवीन रेसिपी काय आहे ते। इथं गॅसवरती मी कढई गरम करण्यास ठेवून दिलेली आहे। कढईमध्ये 2 चमचे तेल ॲड करून घेणार आहोत आपण आणि तेलामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा सुद्धा ॲड करून घ्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी कांदा ॲड करून घेत आहे। कांदा छान परतून घेतल्यानंतर तेलामध्ये आपण आता याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं ॲड करून घेणार आहोत। त्याचसोबत 3 ते 4 हिरव्या मिरच्या मधून कट करून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा मी अशा पद्धतीने परतून घेत आहे। तुम्ही पाहू शकता अगदी थोडंसं मीठ मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे। आता आपण या मिश्रणामध्ये पोह्यांचा 1 चमचा गरम मसाला ॲड करून घेणार आहोत। त्याचसोबत 1 मोठी वाटी बारीक चिरलेला कोबी आपण ॲड करून घ्यायचा आहे आणि हा कोबी छान असा परतून घ्यायचा आहे तेलावरती। कोबी आपला छान परतून झालेला आहे। आता मी या मिश्रणामध्ये शिजवलेला जो भात असतो आपण तो मी ॲड करून घेत आहे। अशा पद्धतीने कोथिंबीर सुद्धा ॲड करून घेत आहे आणि सर्व मिश्रण आपण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे। अत्यंत वेगळ्या प्रकारची ही रेसिपी आहे। रोज तेच जेवण खाऊन कंटाळा आला असेल तर हा कोबी भात नक्की ट्राय करून पहा तुम्ही। आता आपण या मिश्रणावरती झाकण ठेवून देणार आहोत आणि 5 ते 7 मिनिट गॅसच्या अगदी स्लो फ्लेमवरती याची वाफ काढून घ्यायची आहे आपण। तुम्ही पाहू शकता खायला तयार झालेला आहे आपला कोबी भात। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका।